चिकलगी भुयार मठाचे मठाधिपती तुकाराम बाबा महाराज यांनी म्हैसाळच्या पाण्यासाठी संख ते मुंबई पायी दिंडी काढली होती। या जलदिंडीत सहभागी झालेले चत तालुक्यातील माडग्याळ येथील 32 वर्षीय दशरथ महादेव सुतार यांचे गुरुवारी सकाळी 6 वाजता अल्पशा आजाराने मृत्यू झाला। दशरथ सुतार हे तुकाराम बाबा यांच्या कार्यात कायम अग्रेसर असत। 2 वर्षापूर्वी तुकाराम बाबा यांनी चतला म्हैसाळचे पाणी मिळाले पाहिजे या मागणीसाठी ऐतिहासिक संख ते मुंबई 450 किलोमीटरची पायी दिंडी काढली होती। या दिंडीत दशरथ सुतार हे अग्रभागी होते। जत पूर्व भागाला पाणी मिळाले पाहिजे यासाठी त्यांनी तुकाराम बाबा महाराज यांच्या खांद्याला खांदा लावून कार्य केले। दशरथ सुतार यांच्या निधनाने पाणीजल दिंडीतील योद्धा काळाच्या पडद्याआड गेल्याची भावना चिकलगी भुयार मठाचे मठाधिपती तुकाराम बाबा महाराज यांनी व्यक्त केली।